नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा। सोबतच साइडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशीपासूनच पितृपंधरवडा चालू होतो। तर सर्वसाधारणपणे अशी मान्यता आहे की 15 दिवसांमध्ये आपल्या पूर्वजांचे इथे वास्तव्य असते आणि त्या दरम्यान आपल्याकडे त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवले जातात। तर आज आपण पितृपक्ष स्पेशल रेसिपीज बनवणार आहोत। तर मी आणि माझी आई मिळून हे पूर्ण जेवण बनवणार आहे। त्यामध्ये 2 प्रकारच्या भाज्या येतील, आपले मालवणी पद्धतीचे वडे कसे बनवायचे ते सुद्धा येणार आणि खीर जी आहे ही खीर आपण एका वेगळ्या पद्धतीने बनवली आहे आणि मालवणी पद्धतीने अळूवडी कशी बनवायची ते देखील तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे। तर कमीत कमी वेळामध्ये आपण कसं जेवण बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। इथे काळे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते 8 तासासाठी, ते आपले भिजून झालेले आहेत। डाळसुद्धा 2 तासासाठी भिजत घातली होती। तूर डाळ आणि मूग डाळ हे दोन्ही मिक्स डाळ आहे आणि इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे। तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 वेळा आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून तो शिजण्यासाठी ठेवायचा आहे। कुकरमध्ये प्रथम आपण भात लावलेला आहे, त्याच्यावर झाकण ठेवून त्यानंतर आपण काळे वाटाणे जे भिजत घातले होते त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून ते त्याच्यावर ठेवायचे आहेत। त्यावर नंतर जी आपण डाळ घेतली होती ती उकडण्यासाठी ठेवणार आहे। डाळीमध्ये मी 1 बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत बारीक कट केलेल्या। त्यानंतर ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, साधारण 1 ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे। त्यानंतर ह्यामध्ये हळद घालायची आहे, पाव चमचा आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे उकडण्यासाठी कुकरला लावायचं आहे। मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि हे जे वाटाणे ठेवले होते काळे वाटाणे त्याच्यावरच आपण हे डाळीचं भांडं लावलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण लावून या कुकरच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवर। आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे वड्याचं पीठ मळून घेऊया। त्यासाठी इथे मी वड्याचं पीठ घेतलेलं आहे। वड्याची भाजणी कशी करायची त्याची व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे पीठ मळण्यासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे। पाणी आपलं कोमट झालेलं आहे आणि ते हळूहळू अशा पद्धतीने ओतून आपण जसं चपातीचं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपलं हे वड्याचं पीठ देखील मळून घ्यायचं आहे। थोडं थोडं अशा पद्धतीने पाणी घालायचं आहे आणि आपलं पीठ बघा असं मस्त मळून झालेलं आहे। आता ह्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे। आणि हे आपलं मळून झाल्यानंतर ह्याला आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे भिजण्याकरिता। ह्याच्यावर एक प्लॅस्टिकची पिशवी लावायची आहे अशा पद्धतीने आणि हे झाकून ठेवून द्यायचं आहे। तोपर्यंत आता आपण भाजी कट करून घेणार आहोत। इथे मी कोबी घेतलेला आहे पाव किलो, तो आपण बारीक कट करून घेऊया। जोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ही सगळी प्रोसेस करत आहोत। हे बघा इथे आपल्या कोबीची भाजी पूर्ण चिरून झालेली आहे। ही आपण धुवून घ्यायची आहे आणि आता इथे आपण अळूवडी बनवणार आहोत। अळूवडीसाठी अर्धा किलो आपण बेसन घेतलेलं आहे। ही प्रोसेस आपण आदल्या दिवशी रात्रीच करून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण अळूवडी करू तेव्हा खूप इझी जाईल। इथे अर्धा किलोचं पीठ घेतलेलं आहे आपण एका टोपामध्ये आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। ह्यांची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरला फिरवून। त्यानंतर इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि 4 कोकमं भिजत घातलेली आहेत आणि जी पेस्ट घेतली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याची पेस्ट अशी वाटून घ्यायची आहे। त्यानंतर जी कोकमं भिजत घातली होती त्या कोकमांनाही व्यवस्थित बघा रस मस्त सुटलेला आहे। ती कोकमं त्याच्यातून काढून टाकायची आहेत अशा पद्धतीने गाळून। आणि आता आपण काही मसाले घालणार आहोत। त्यासाठी 3 चमचे आपण मालवणी मसाला घेतलेला आहे।
तुमच्याकडे जर मालवणी मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही तुमच्या घरातला कोणताही मसाला वापरला तरी चालेल। त्यानंतर पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, थोडंसं हिंग आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे। इथे 1.5 चमचा आम्ही मीठ वापरलेला आहे आणि थोडीशी साखर। साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर साखर नाही घालायची असेल तर नाही घातली तरी देखील चालेल। त्यानंतर आपण इथे अळूची पानं घेतलेली आहेत, अळूच्या पानांना व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे। त्यानंतर त्याचे जे देठ आहेत ते अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत। इथे आम्ही 2 जुड्या अळूच्या पानांच्या घेतल्या आहेत, त्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि ह्यांना आता आपण स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे फडक्याने अळूच्या पानांना। ही प्रोसेस आपण आदल्या दिवशी रात्री करून ठेवलेली आहे। जे अळूच्या पानांचे जास्तीचे देठ आहेत ते कैचीच्या साहाय्याने असे कट करून घेतलेले आहेत। त्यानंतर ह्या अळूच्या पानांचे जे देठ आहेत त्यांना आपण अशा पद्धतीने लाटणी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून त्या शिरा ज्या आहेत त्या व्यवस्थित दबल्या जातील। हे बघा, अशा पद्धतीने लाटणी फिरवून घ्यायची आहे। सगळ्या पानांवर ही प्रोसेस करून घ्यायची आहे। त्यानंतर आता आपण पीठ बनवून घेऊ। त्यासाठी जे कोकमचं पाणी बनवून घेतलं होतं ते सगळं आपण त्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि जी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट केली होती ती सुद्धा घातलेली आहे त्या पिठामध्ये आणि हे सगळे मसाले जे आहेत ते सुद्धा ह्या पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे त्या पिठामध्ये। हाताच्या साहाय्याने मिक्स करा किंवा तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं असेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा मिक्स करू शकता। आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे व्यवस्थित पीठ भिजवून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। ते सगळे मसाले या बेसनच्या पिठामध्ये एकजीव झाले पाहिजेत। हे बघा, इथे आपलं पूर्ण मसाला जो आहे अळूवडीच्या पानांना लावायचा तो तयार झालेला आहे। आता आपण अळूची पानं घेतलेली आहेत आणि त्यांना आपण तो मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण पानाला हा मसाला लावून घ्यायचा आहे। आता इथे पूर्ण पानाला आपला मसाला लावून झाला की त्यावर त्याच पद्धतीने उलटं पान घालायचं आहे आणि ह्याला सुद्धा पूर्ण आपण जो मसाला बनवून घेतला आहे तो लावून घ्यायचा आहे। त्यानंतर तिसरं पान आपण अशा पद्धतीने आडवं घातलेलं आहे। 2 पानं आपण उभी घातलेली आहेत, तिसरं पान अशा पद्धतीने आडवं घालायचं आहे आणि चौथं जे पान आहे ते खालच्या साईडने अशा पद्धतीने आडवं घालायचं आहे आणि ह्या पूर्ण पानांना आपला हा जो मसाला आपण बनवून घेतला आहे तो लावून घ्यायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने आधी वरच्या साईडने अशी फोल्ड मारायची आहे, त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील अशा पद्धतीने फोल्ड मारून घ्यायची आहे आणि त्याला अशा पद्धतीने मसाला लावून घ्यायचा आहे पूर्ण पानांना आणि त्यानंतर जी खालची जी पानं राहिली आहेत त्यांना सुद्धा आतल्या साईडने दुमडून घ्यायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण मसाला लावून झालेला आहे। आता वरची साईड जी आहे त्यांना देखील आतल्या साईडने अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि जी खालची साईड जी राहिली आहे दुमडायची ती सुद्धा आपण व्यवस्थित दुमडून घ्यायची आहे। जो जेवढाही भाग आपल्याला हिरवा दिसतोय त्याला पूर्ण आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे। हे बघा, अशा पद्धतीने आता ह्याला सुद्धा आपण व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे आणि ह्याला आता आपण रोल करून घ्यायचा आहे, याचा गोल गोल फिरवून। हे बघा, अगदी हलक्या हाताने हे फिरवायचं आहे अलगद असं आणि त्याला सुद्धा व्यवस्थित असा मसाला लावायचा आहे फिरवतानाच। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। तर हे बघा, अशा पद्धतीने ह्याला रोल फिरवत फिरवत त्याला मसाला लावून घ्यायचा आहे पूर्ण। इथे आपला एक रोल बनवून झालेला आहे, त्याच पद्धतीने आपण दुसरा देखील पानांचा रोल असाच बनवून घ्यायचा आहे।
जे भाग राहिले आहेत त्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे। हे बघा, आता इथे आपले अळूवडीचे दोन्ही रोल तयार झालेले आहेत। आता ह्यांना आपण उकडण्यासाठी ठेवणार आहे। त्यासाठी मधोमध दोन्ही साईडने कट करून घ्यायचं आहे। हे बघा, मस्त कट झालेला आहे आपला। त्याच पद्धतीने आपण दुसरं देखील कट करून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण अळू उकडणार आहोत त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे उकडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। हे बघा, 4 रोल आपण ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत। कुकरमध्ये आपण हे उकडवून घेणार आहोत। कुकरच्या तळाशी आपण पाणी घालायचं आहे आणि त्याच्या खाली आपण एक टोप ठेवलेलं आहे पाण्याने भरून आणि त्याच्यानंतर हे आपण भांडं ठेवायचं आहे अळूवडीचं। खाली आपण यासाठी पाणीचा टोप ठेवला आहे जेणेकरून आपल्या अळूवडीमध्ये वाफेचं पाणी जायला नको, यासाठी आपण तो टोप ठेवायचा आहे आणि ह्या कुकरचं झाकण लावून ह्याच्या 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत। हे बघा, इथे आपल्या 5 शिट्या झालेल्या आहेत कुकरच्या। आपले हे अळूवडी मस्त उकडून तयार आहे। आता ही अळूवडी पॅन खाली थंड करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ह्यांना आपण मस्त फ्राय करून घेऊया। आता इथे आपला कुकर झालेला आहे। कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि आपण पापड तळून घेऊया कढईमध्ये। आणि आता आपले पापड तळून झाले की त्यामध्येच आपण अळूवडी फ्राय करून घ्यायची आहे। पण अळूवडी आपण करायच्या आधी 1 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायची आहे आणि त्यानंतर आता ह्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत चाकूच्या साहाय्याने। अशा पद्धतीने बघा, छोटे छोटे। जर तुम्हाला जाड काप हवे असतील तर जाड केले तरी देखील चालतील किंवा पातळ काप करा। हे असे काप करून घ्यायचे आहेत आणि हे बघा, मस्त अशी आपली अळूवडी इथे रेडी आहे। आता आपण ह्यांना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे। बघा, अशा पद्धतीने हे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवरच ह्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे। थोड्या वेळाने दुसऱ्या साईडने देखील पलटून ह्यांना व्यवस्थित फ्राय करून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने गॅस आपल्याला लो फ्लेमवरच ठेवायचा आहे। बघा, इथे आपली मस्त अशी अळूवडी तयार झालेली आहे। ही अळूवडी आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि त्याच पद्धतीने आपण बाकीच्या देखील अळूवडी फ्राय करून घेऊया। आता आपण ज्या बाकीच्या उरलेल्या अळूवड्या आहेत त्या फ्राय करायला ठेवूया आणि तोपर्यंत आपल्याला काळ्या वाटाण्याची उसळ बनवायची आहे। त्यासाठी आपण खोबऱ्याचं वाटप करून घेऊया। हे बघा, इथे सुकं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलेलं आहे। त्यानंतर कांदा एक बारीक कट केलेला आणि थोडीशी कढीपत्ता हे तिन्ही मस्त तेलावर परतून घेतलेलं आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे मस्त असं वाटप तयार करून घेतलेलं आहे। त्यानंतर इथे आपली अळूवडी सुद्धा फ्राय झालेली आहे मस्तपैकी। आता ही अळूवडी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपण काळ्या वाटाण्याची उसळ बनवायला घेऊया। बघा, आपली मस्त अशी अळूवडी इथे तयार आहे। आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि 1 चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि हे सगळं घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे थोडीशी आणि ती देखील ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे। त्यानंतर ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे। कांदा हा सोनेरी रंगापर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। बघा, इथे आपला कांदा मस्त फ्राय झालेला आहे। आता त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे। टोमॅटो घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून ह्यामध्ये आता आपण मसाले घालायचे आहेत। त्यासाठी इथे मी 1.5 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे। त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत आपण आणि त्यानंतर 1 चमचा मीठ घातलेला आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता। 1 चमचा मीठ घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे। साईडने तेल सुटलं की यामध्ये आपण जे वाटप करून घेतलं होतं खोबरा, कांदा आणि
कोथिंबिरीचं ते ह्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि या वाटपाला सुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवरच। बघा आपल्या वाटपाला साईडने तेल सुटलेलं आहे। आता हा मसाला मस्तपैकी फ्राय झालेला आहे। आता यामध्ये आपण जे काळे वाटाणे उकडून घेतले होते ते पाण्यासकटच आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत। काळे वाटाणे घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही यामध्ये पाणी घाला, अन्यथा तुम्हाला जर जाड ग्रेव्ही ठेवायची असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल। यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून झाल्यानंतर हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि ह्याला उकळी यायला ठेवून द्यायचं आहे। दुसऱ्या गॅसवर ठेवलेला आहे। तोपर्यंत आपण जी डाळ उकडून घेतली होती तिला आपण फोडणी लावून घेणार आहोत। त्यासाठी एका छोट्या टोपामध्ये मी 1 चमचा तेल गरम केलेला आहे। तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण राई जिरं ची फोडणी देणार आहे। अर्धा चमचा राई घातलेला आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे। त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत। त्यानंतर 1 चमचा भरून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। हे सगळं घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याची छान अशी फोडणी होऊ द्यायची आहे। ही बघा आपली मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे। आता जी आपण डाळ उकळवून घेतली होती त्या डाळीवर ही फोडणी मस्त मारून घ्यायची आहे आणि चमच्याने ही डाळ व्यवस्थित ढवळून घेऊया आपण। जी फोडणी टोपात राहिली आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे चमच्याच्या साहाय्याने आणि चमच्याने व्यवस्थित ही डाळ हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ही फोडणी या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल। आणि ही डाळ आता आपण गॅसवर उकळण्यासाठी ठेवून द्यायची आहे। दुसऱ्या गॅसवर आपली भाजी होते आणि या साईडला आपली डाळ होते। बघा आपल्या भाजीला सुद्धा छान उकळ आलेली आहे। इथे आपली भाजी सुद्धा मस्त रेडी झालेली आहे। वरतून कोथिंबीर गार्निश करायची आहे आणि एकदा ढवळून घ्यायची आहे। तर इथे आपली भाजी रेडी झालेली आहे। त्यानंतर इथे आपल्या डाळीला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे। डाळ आणि भात आणि भाजी आपली रेडी झालेली आहे। आता आपण कोबीची भाजी आणि मालवणी वडे पाहणार आहोत कसे बनवायचे ते। आता आपण कोबीची भाजी बनवणार आहोत। कोबीची भाजी बनवण्यासाठी आपण कढईमध्ये साधारण 1 मोठा चमचा तेल गरम केलेला आहे। त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरं आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने ह्याची फोडणी मारून घ्यायची आहे। बघा इथे आपली ही फोडणी लावून झालेली आहे। आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत। आलं लसूणची पेस्ट घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण 2 बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत। त्यानंतर 1 बारीक चिरलेला कांदा घेतला आहे। कांदा हा मस्त परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। त्यानंतर यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत पाव चमचा आणि त्यानंतर अर्धा चमचा आपण मीठ घेतलेला आहे। हे दोन्ही घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली आणि ती सुद्धा मस्त या तेलामध्ये परतून घ्यायची आहे। आणि त्यानंतर जो आपण कोबी चिरून धुवून घेतला आहे तो ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। आधी आपण अर्धाच कोबी यामध्ये घालणार आहोत आणि त्यानंतर जो आपण मसाला बनवून घेतला होता तो व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचा आहे। हे बघा अशा पद्धतीने। आणि त्यानंतर जी उरलेली कोबी आपण कापून घेतली आहे ती यामध्ये ॲड करायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा पूर्ण आपली कोबी घालून झालेली आहे। चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे मिक्स करून झाल्यानंतर ह्याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे। 5 मिनिटांसाठी आता याला आपण झाकण लावून ठेवूया। बघा 5 मिनिटांनंतर हे मस्त अशी आपली भाजी इथे तयार होत आलेली आहे। चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्याला झाकण नाही लावायचं आहे, ही अशीच शिजू द्यायची आहे बारीक गॅसवर। आता आपण तोपर्यंत वडे थापून घेऊया। वड्याचं पीठ आपलं छान भिजलेलं आहे।
ते पुन्हा एकदा व्यवस्थित परातीमध्ये मळून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आता आपण 2 चमचे तेल घालूया। आता हे तेल आपल्या हाताला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने सगळ्या पिठाचे आपण गोळे बनवून घेऊया। इथे आपले गोळे तयार झालेले आहेत। आता हे थापून घ्यायचे आहेत। त्याआधी प्लास्टिकला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे बघा थापून घ्यायचे आहेत। जर तुम्हाला वड्याची भाजणी कशी करायची त्याची व्हिडिओ जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल। ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता। त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने तळ हाताच्या साहाय्याने असे वडे थापून घ्यायचे आहेत आणि आता आपण एक साईडला भाजी ठेवलेली आहे आणि एक साईडला आपण हे वडे फ्राय करून घेणार आहोत। हे बघा वडे आपले कसे टम्म फुगलेले आहेत। मस्त इथे आपले वडे फ्राय होतात आणि एक साईडला आपली कोबीची भाजी सुद्धा बनते। हे बघा असे फ्राय करून घ्यायचे आहेत। त्याच पद्धतीने आपण बाकीचे देखील वडे फ्राय करून घ्यायचे आहेत। हलकसं प्रेस करायचं आहे चमच्याने। बघा आपला वडा मस्त फुगलेला आहे। तर इथे आता आपले वडे सुद्धा फ्राय होत आहेत। आता आपण खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत। आता त्यासाठी मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने। त्याच्या पूर्ण गाठी ज्या आहेत त्या पूर्ण सोडवून घ्यायच्या आहेत आणि गॅस हा लो फ्लेमवरच ठेवायचा आहे। आणि यामध्ये आता आपण 1 चमचे तूप घालणार आहोत। तूप घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि लो गॅस ठेवूनच ह्याला छान जाडसर होईपर्यंत ढवळत राहायचं आहे। चमचा बिलकुलही सोडायचा नाही आहे। हळूहळू बघा हे एकदम जाडसर होईल। साधारण 5 ते 7 मिनिटातच हे एकदम जाड असं बनून तयार होतं, म्हणजेच हा आपला मावा बनून तयार होतो। बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित ढवळत राहायचं आहे। बघा इथे आपला मावा जो आहे तो रेडी झालेला आहे। आता आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे। कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करायचं आहे। तूप गरम झालं की त्यामध्ये आपण आता शेवया घ्यायच्या आहेत। इथे मी गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत अर्धी वाटी। ह्या भाजलेल्या शेवया आहेत त्यामुळे जास्त ह्यांना परतायची गरज नाही। फक्त 1 मिनिटासाठी या तुपामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत आणि आता ह्यामध्ये आपण 1 लिटर दूध घेणार आहोत, ते घालायचं आहे। दूध घालून झालं की शेवया ह्या व्यवस्थित दुधामध्ये अशा परतून घ्यायच्या आहेत चमच्याच्या साहाय्याने आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे दुधाला। बघा आपल्या दुधाला मस्त उकळी आलेली आहे। आता ही आपल्याला अजून जर जाडसर करायची असेल खीर तर तुम्ही अजून ह्याला दुधाला आटवू शकता, पण मला पातळच ठेवायची आहे त्यामुळे आता मी याच्यामध्ये सुका मेवा ॲड करणार आहे। त्यामध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत बारीक कट केलेले आणि ते घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो मावा आपण बनवून घेतला होता मिल्क पावडरपासून तो यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित कुस्करून घालून घ्यायचा आहे। तो घालून झाल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून त्याच्या ज्या माव्याच्या गुठळ्या झाल्या असतील त्या सुटतील। बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे। साखर घालून झाल्यानंतर सुद्धा व्यवस्थित चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी या खिरीला होऊ द्यायचं आहे। तुम्ही जर अशा पद्धतीने जर शेवयाची खीर केली तर ह्याची चव तुमच्या जिभेवर नक्कीच रेंगाळत राहील। खूप छान ही शेवयाची खीर बनून तयार होते। तर इथे आता आपली शेवयाची खीर बनून तयार झालेली आहे। कमीत कमी वेळामध्ये आपण खूप छान असं चवीचं जेवण तयार केलेलं आहे। तर तुम्ही सुद्धा ह्या पितृ पंधरवड्याला ह्या रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्या रेसिपी कशा झाल्या आहेत त्या। आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका
आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा.